काल आपण युनिट सेल स्टार्ट केलेला होता आणि युनिट सेलचे डेफिनेशन आपण डिस्कस केलेली होती. व्हॉट इज मीन बाय युनिट सेल? युनिट सेल मीन्स इट इज द स्मॉलेस्ट रिपीटिंग स्ट्रक्चरल युनिट ऑफ द क्रिस्टलाइज सॉलिड. व्हॉट इज मीन बाय युनिट सेल? इट इज द स्मॉलेस्ट रिपीटिंग स्ट्रक्चरल युनिट ऑफ द क्रिस्टलाइन सॉलिड. एखादा क्रिस्टलाइन सॉलिड आहे, त्या क्रिस्टलाइन सॉलिडचं जे काही जायंट स्ट्रक्चर आपण जे बघतो, ज्याला आपण लॅटिस म्हणतो, त्या लॅटिसचा एक स्मॉलेस्ट जो काही भाग आहे त्याला आपण युनिट सेल म्हणतो. अँड देर इज द रिपिटेशन, कंटिन्युअस रिपिटेशन ऑफ दॅट स्मॉलेस्ट युनिट. दॅट स्मॉलेस्ट पार्ट वी मे कॉल इट एज युनिट सेल. सो डेफिनेशन आपण लिहिलेली होती, इट इज द स्मॉलेस्ट रिपीटिंग स्ट्रक्चरल युनिट ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. अँड व्हॉट इज मीन बाय क्रिस्टल लॅटिस? द थ्री डायमेन्शनल अरेंजमेंट ऑफ लॅटिस पॉइंट. आपण क्रिस्टल लॅटिस कशाला म्हणतो? इट इज द थ्री डायमेन्शनल अरेंजमेंट ऑफ द, व्हॉट इज दॅट? लॅटिस पॉइंट. सो व्हॉट इज मीन बाय लॅटिस पॉइंट? व्हॉट इज मीन बाय युनिट सेल? व्हॉट इज मीन बाय क्रिस्टल लॅटिस? या सर्व गोष्टी आपल्याला हळूहळू आता लक्षात घ्यायच्या. फॉर एक्झाम्पल, सपोज वेन वी ड्रॉ वन युनिट सेल लाईक दिस, सपोज इट इज द युनिट सेल, इट इज वन युनिट सेल, अँड इन दिस युनिट सेल देर इज द रिपिटेशन ऑफ दिस युनिट, स्ट्रक्चरल युनिट ऑफ दिस पर्टिक्युलर बॉक्स, वी मे कॉल इट एज युनिट सेल. याचा जर हा एक स्मॉलेस्ट पार्ट आहे आणि हा कंटिन्युअस जर रिपीट व्हायला जर लागला तर त्यालाच आपण काय म्हणतो? युनिट सेल. आणि याची जर थ्री डायमेन्शनल अरेंजमेंट आपण जर केली तर त्यालाच आपण काय म्हणतो? लॅटिस पॉइंट. ओके, बघा, फॉर एक्झाम्पल याला इकडे वाढू शकतो आपण, इकडे वाढू शकतो, ठीक आहे. सो वी कॅन ड्रॉ लाईक दिस, देर इज द रिपिटेशन ऑफ दिस युनिट सेल, हे जे काही रिपिटेशन आहे, अँड देर इज द फॉर्मेशन ऑफ क्रिस्टल लॅटिस. याच्यावर आपण डिस्कशन केलेलं आहे. नाउ व्हॉट वी हॅव टू सी, टाइप्स, व्हॉट आर द टाइप्स ऑफ युनिट सेल? टाइप्स ऑफ युनिट सेल, देर आर टू मेन टाइप्स ऑफ युनिट सेल. फर्स्ट वन इज, व्हॉट इज दॅट? फर्स्ट वन इज प्रिमिटिव्ह ऑर सिंपल युनिट सेल, सिंपल युनिट सेल. अँड सेकंड वन इज सेंटर्ड युनिट सेल, सेंटर्ड युनिट सेल. सो प्रिमिटिव्ह ऑर सिंपल युनिट सेल, इट इज वन टाइप, अँड सेकंड वन इज सेंटर्ड युनिट सेल. We have classified broadly the unit cell into two types, primitive as well as center. But this centered unit cell again divided into three types. How many types? Three types. First one is body centered cubic unit cell, body centered cubic unit cell, then face centered cubic unit cell, face centered cubic unit cell, and then what is that? Last one is base centered cubic unit cell, base centered cubic unit cell. Okay, ye purna apan last lecture la yachva discussion kelela. What do you mean by body? What do you mean by face? What do you mean by base centered, or it is also called as end centered cubic unit cell? Okay, याच्यावर डिस्कशन केलं आपण काल. बॉडीमध्ये काय असतं, फेसमध्ये काय असतं, बेसमध्ये काय असत. नाऊ वी हॅव टू डिस्कस अबाउट द, वेन वी कन्सिडर वन युनिट सेल, ज्यावेळेस आपण एक युनिट सेल कन्सिडर करू, सपोज इट इज दॅट युनिट सेल, अँड विद इन दिस युनिट सेल सपोज देर आर थ्री ऍक्सिस, इट इज एक्स ऍक्सिस, इट इज वाय ऍक्सिस, अँड सपोज इट इज झेड ऍक्सिस. So suppose it is, we may call it as the x-axis,
It is y-axis and it is z-axis. HR काल discussion केलेला है आपन, परंतु concentration ने एकड़ा लक्षे रहा, पुना संतोई हुँ. हाथ axis आपन इता कसा दाखो बगा, हा कौनता axis जाला x, हा कौनता axis y, आणि हा कौनता axis है z. Okay? Now what you have to remember? हा जो z axis है, suppose, याची जी ही काही लेंथ आहे वी मे कॉल इट एज एज लेंथ तिला आपण ए म्हणतो सो इट इज ए ओके द लेंथ ऑफ द युनिट सेल अलोंग द एक्स एक्सिस वी मे कॉल इट एज बी इला बी म्हणू आपण एंड द लेंथ ऑफ द युनिट सेल अलोंग द वाय एक्सिस वी मे कॉल इट एज सी ओके सो दीज आर द पॅरामीटर्स वी आर यूजिंग एंड रिमेंबर वेल देर आर How many types of unit cells? Four types of unit cells. Broadly, आपण दोन टाइप मध्ये केला. एक simple unit cell आणि दुसरा कोणता होता? Centered unit cell. Centered unit cell चे पुन्हा तीन टाइप केले. ते तीन आणि पहिला एक. Total की झाले चार. But remember well, depending upon the these parameters, that unit cell again classified into seven types. किती टाइप मध्ये divide होणार आहे तो seven types. ठीक आहे. So, depending upon the parameters, what are the parameters? Parameters means the length or the, this is the edge length along the, which axis? Z axis. It is the edge length along the X axis as well as Y axis. And, we have to see some angles also. But, A, B, C, these are the length along that particular axis. Now, लक्षात ठेवायचं मी ज्या पद्धतीने सांगतोय त्याच पद्धतीनं पूर्ण कॉन्सेप्ट बुक बदलला एखादं दुसरं बुक वाचण्यात आलं त्याच्यामध्ये वेगळ्या टाईपने सांगितलं तर ते डोक्यातून काढून टाकायचं सगळ्यांचा अर्थ एकच आहे परंतु तुम्हाला समजण्यासाठी कुठला तरी एक पॉईंट तुम्हाला धरावा लागणार सपोज इट इज झेड ऍक्सिस या झेड ऍक्सिसच्या अपोजिट साईड ओके या झेड ऍक्सिसच्या अपोजिट साईडला म्हणजे या ए लेनच्या अपोजिट साईडला जो अँगल असणार आहे दॅट अँगल वी मे कॉल इट एज अल्फा अँगल कोणता अँगल आहे हा अल्फा ओके इथं हा जो बी एक्सिस आहे बी एक्सिसच्या अपोजिट साईडला हा बी एक्सिस आहे याची अपोजिट साईड ही आहे इथं जो अँगल असणार आहे इट इज बीटा अँगल कोणता अँगल आहे बीटा आणि सी एक्सिस किंवा वाय एक्सिसच्या अपोजिट साईडला इथं हा जो अँगल असणार आहे व्हॉट इज दिस इट इज गॅमा अँगल याच पद्धतीने लक्षात ठेवायचं ओके मेजॉरिटी जे काही रेफरन्स बुक्स आहेत त्याच्यामध्ये झेड याला कन्सिडर केलेलं आहे एक्स याला वाय याला काही काही बुकमध्ये याला जर वाय कन्सिडर केलं तर हे अँगल बदलतील हे पण लक्षात घ्या ठीक आहे ना कधी कधी तुम्ही याला एक्स कन्सिडर करू शकता वाय झेड असं काही नाही ठीक आहे बदललं बुक बदललं का बदलू शकता बट वी हॅव टू सी द स्टँडर्ड रेफरन्स दी हा स्टँडर्ड रेफरन्स What is the angle along the x-axis, along the x-axis, along the y-axis and along the z-axis? Now, what is the angle between z and x? Z आणि x च्या मधला जो अँगल आहे what is the name of that angle? Gamma. The angle between x and y, that is alpha. And the angle between y and z, that is beta. Okay? हे अँगल्स तुम्हाला लक्षात ठेवायचे नाव दीज आर द पॅरामीटर्स हे पॅरामीटर्स ए बी सी अल्फा बीटा गॅमा हे काय पॅरामीटर्स ओके सो डिपेंडिंग अपॉन दीज पॅरामीटर्स दॅट युनिट सेल इज डिवाइडेड इन टू सेवन टाइप्स डिपेंडिंग अपॉन द पॅरामीटर्स युनिट सेल इज डिवाइडेड इन टू हाउ मेनी टाइप्स सेवन टाइप्स So, unit cell has how many types? Seven types. आता लक्षात अगोदर आपण युनिट सेलचे किती टाईप बघितले चार आणि एक युनिट सेल किती टाईपचा आहे सात म्हणजे टोटल युनिट सेल किती टाईपचे व्हायला पाहिजे सेवन फोर चा 28 टाईपचे युनिट सेल व्हायला पाहिजे अगदी सिंपल पहिले आपण युनिट सेल बघितले युनिट सेल एक सिंपल युनिट सेल आणि एक सेंट्रल युनिट सेल सेंट्रल युनिट सेलचे तीन टाईप
बॉडी फेस आणि एंड सेंटर म्हणजे ते झाले चार आणि एका युनिट सेलचे किती टाईप्स आहे सात म्हणजे सात सो 28 टाईपचे आपल्याला क्रिस्टल आपल्याला दिसायला पाहिजे ठीक आहे. बट आपण थेरॉटिकली जरी 4 × 4 म्हणजे 4 × 7 जर केलं आपण 4 × 7 जर केलं तर 28 भेटतात आपल्याला. मीन्स थेरॉटिकली वी कॅन अज्युम दॅट देअर शुड बी 28 टाईप्स ऑफ क्रिस्टल्स. बट प्रॅक्टिकली इट इज ऑब्झर्व दॅट देअर आर ओनली 14 टाईप्स ऑफ क्रिस्टल्स ऑर वी मे कॉल इट एज लॅटिसेस. 14 टाईप्स ऑफ लॅटिसेस आर प्रेझेंट. लॅटिस लॅटिस म्हणजे काय ती जी क्रिस्टल आहे त्यालाच आपण लॅटिस म्हणतो लॅटिस पॉइंट वगैरे माहिती. 14 टाईप्स ऑफ लॅटिस आपल्याला बघायचे आता ठीक आहे. तर कशाच्या बेसवर हे विच इज दिस इट इज द एक्स ऍक्सिस इट इज द वाय ऍक्सिस इट इज द झेड ऍक्सिस इट इज द अल्फा अँगल इट इज द बीटा अँगल अँड हिअर इज द गॅमा अँगल. द अँगल बिटवीन झेड अँड एक्स दॅट इज गॅमा. द अँगल बिटवीन एक्स अँड वाय ऍक्सिस दॅट इज अल्फा. अँगल बिटवीन वाय अँड झेड ऍक्सिस दॅट इज बीटा. ए लेनच्या अपोजिटला अल्फा असतो बीच्या अपोजिटला बीटा असतो आणि सीच्या अपोजिटला गॅमा असतो. लक्षात ठेवायला पण ट्रिक फार सोपी आहे. ए फॉर अल्फा बी फॉर बीटा आणि सी फॉर गॅमा ठीक आहे. एच्या अपोजिटला कोण अल्फा बीच्या अपोजिटला कोणता असतो बीटा आणि सीच्या अपोजिटला कोणता असतो गॅमा. हे वारंवार सांगू लागलं याला काहीतरी कारण असणार आहे. पुढे सर्व याच्या भोवतीच फिरणार आहे ठीक आहे. सो इट इज ऑल अबाउट द इंटरनल स्ट्रक्चर ऑफ दॅट पर्टिक्युलर युनिट सेल. सो डिपेंडिंग अपॉन द पॅरामीटर्स देर आर हाऊ मेनी टाईप्स ऑफ लॅटिसेस हाऊ मेनी टाईप्स 14 टाईप्स. आता हे जे 14 टाईप्स आहे त्या 14 टाईप्स मध्ये त्याच्या अगोदर युनिट सेलचे किती टाईप्स आहे सात. तर हे सात टाईप कोणते पहिले आपल्याला ते बघायचे. व्हॉट आर द डिफरंट 7 टाईप्स ऑफ युनिट सेल डिपेंडिंग अपॉन द पॅरामीटर्स. पॅरामीटरच्या आधारे सात टाईपचे कोणते युनिट सेल आहे ते आपल्याला बघायचे. स्क्रीनशॉट घ्या याचा स्क्रीनशॉट घ्या. आणि हे जे 14 टाईप्स ऑफ लॅटिसेस आहे इट इज ऑल्सो कॉल्ड एज ब्रेव्हियस लॅटिस. याला काय म्हणतो आपण ब्रेव्हियस लॅटिस स्पेलिंग बी आर ए व्ही ए आय एस ब्रेव्हियस लॅटिस. हाऊ मेनी टाईप्स ऑफ ब्रेव्हियस लॅटिस आर देअर 14 टाईप्स ऑफ ब्रेव्हियस लॅटिस आर देअर. याला ब्रेव्हियस लॅटिस म्हणतात. ब्रेव्हियस वॉज वन मॅथमॅटिशियन. त्याने वेगवेगळे एक्सपेरिमेंट केल्यानंतर क्रिस्टल स्ट्रक्चर किती टाईपचे असू शकतात हे फाइंड आउट केलेलं आहे. थेरॉटिकली जर आपण बघितलं युनिट सेलचे चार टाईप आहे आणि एका युनिट सेलचे सात टाईप आहे पुन्हा तर ती किती व्हायला पाहिजे 7 × 4 इट शुड बी 28. पण ते 28 न होता ब्रेव्हियसनी ऑब्झर्व केलं होतं प्रॅक्टिकली देअर वेअर ओनली हाऊ मेनी टाईप्स ऑफ देअर आर ओनली हाऊ मेनी टाईप्स ऑफ क्रिस्टल लॅटिस 14 टाईप्स ऑफ क्रिस्टल लॅटिस ठीक आहे. अँड दीज 14 टाईप्स ऑफ क्रिस्टल लॅटिस आर डिपेंड्स अपॉन द पॅरामीटर्स एबीसी एज वेल एज व्हॉट इज दॅट अल्फा बीटा अँड गॅमा ठीक आहे. एबीसी एज वेल एज अल्फा बीटा अँड गॅमा क्लिअर आहे इथपर्यंत. नाऊ वी हॅव टू सी द 7 टाईप्स ऑफ युनिट सेल. आपल्याला सात टाईपचे युनिट सेल बघायचे. व्हॉट आर द डिफरंट 7 टाईप्स ऑफ युनिट सेल. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. जे युनिट सेल आहे त्याचे सात टाईप कोणते कोणते आहे ते आपल्याला बघायचे. यालाच आपण युनिट सेल म्हणतो किंवा लॅटिस सुद्धा म्हणतो. 7 टाईप्स ऑफ लॅटिस म्हणा जसे आपण 14 टाईपचे ब्रेव्हियस लॅटिस म्हणतोय तसे 7 टाईपचे लॅटिस किंवा 7 टाईपचे युनिट सेल. सो फर्स्ट वन इज क्यूबिक लॅटिस.
cubic lattice. Second one is triclinic. Let me see. Okay. Tetragonal lattice. Second type is tetragonal lattice. Third one is orthorhombic lattice. Fourth one is monoclinic lattice. Then fifth one is triclinic lattice. Sixth one is hexagonal lattice. And seventh one is rhombohedral lattice. Seventh one comply a rhombohedral lattice. Rhombohedral lattice. Okay. So there are seven types of lattice. Tumhala serially lakshat thevayche. Theek hai. How many types of lattice are there? Seven types of lattice. Serially, pahila kon hai? Cubic lattice. Second one is tetragonal. Then orthorhombic. Then monoclinic. Triclinic. Hexagonal. Rhombohedral. These are the different seven types of lattice, or we may call it as different seven types of unit cell. Unit cell ji apan kay baghitle tyachat ye depending upon kay parameters. Parameters cha adhare ye saat type hai. Ye lakshat kase thevnar yache ata bond angle kay madhe pratyekacha unit cell hi hai ani pratyekacha a b c je apan bagha simple unit cell madhe अपन x एक्सिस y एक्सिस आणि z एक्सिस यांचा जो अँगल आहे यांची जी लेंथ आहे दैट इज एक्झॅक्टली इक्वल बॉन्ड अँगल सुद्धा जे आहे ते सुद्धा इक्वल आहे कुठलाही याच्यातला आपण जरा क्यूब जर घेतला फॉर एग्जांपल आपण हा क्यूब घेतलेला आहे या क्यूब मध्ये बघा हा जो काही आहे हा बॉन्ड अँगल किती दिसतोय तुम्हाला 90 हा पण किती आहे 90 दिस वन इज ऑल्सो 90 ओके हे सर्व बॉन्ड अँगल तुम्हाला किती दिसताय तर 90 चे दिसताय मीन्स सिंपल युनिट सेल मध्ये सिंपल क्यूबिक युनिट सेल मध्ये हा जो काही बॉन्ड अँगल आहे हा बॉन्ड अँगल ऑलवेज किती असतो 90 असतो तर याच्यामध्ये काल आपण हेही बघितलं होतं सपोज हा एक्स ऍक्सिस आहे हा वाय ऍक्सिस आहे तर मागचा काय असेल झेड ऍक्सिस जो आपण पुढे दाखवला थ्री डायमेन्शनली तो कुठे जाईल मागे जाईल तर लक्षात घ्या हा एक्स वाय आणि झेड यांच्यामध्ये जो बॉन्ड अँगल आहे हा जर 90 असेल तर वी मे कॉल इट एज सिंपल क्युबिक युनिट सेल त्याला आपण काय म्हणतो सिंपल क्युबिक युनिट सेल सो डिपेंडिंग अपॉन दिस पॅरामीटर्स हिला आपण सपोज ही एक्स ऍक्सिस म्हणजे हा बी लेंथ ही ठीक आहे झेड ऍक्सिसला जी आहे ती कोणती लेंथ होती ए आणि ही कोणती लेंथ आहे सी सो ए इज इक्वल टू बी इज इक्वल टू सी तिन्ही लेंथ कशा आहे सारख्याचे एज वेल एज अँगल सुद्धा बघा हा मागचा जो अँगल आहे हा कोणता आहे अल्फा कोणता आहे अल्फा इकडचा जो आहे हा कोणता आहे बीटा ठीक आहे आणि इकडचा जो आहे तो कोणता आहे गॅमा सो अल्फा बीटा आणि गॅमा हा बॉन्ड अँगल सुद्धा किती आहे 90 डिग्री आहे मीन्स इट इज द सिंपल क्युबिक युनिट सेल अगदी साध्या पद्धतीने या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे हा एक्स ऍक्सिस हा वाय ऍक्सिस हा मागे झेड ऍक्सिस थ्री डायमेन्शनल फिगर आहे ना मागे झेड ऍक्सिस ठीक आहे इथं बघा अलॉंग द झेड ऍक्सिसच्या मध्ये जो काही असेल आपल्याला इथं हा जो काही झेड ऍक्सिस आहे याच्या अपोजिट
इथं जर गेलो याच्या अपोजिट इथं जर गेलो तर हा अल्फा आहे, इकडे कोण आहे बीटा आहे आणि इकडे कोण आहे गॅमा आहे. तर याच्यातला जो बॉड अँगल आहे हा किती आहे 90 डिग्री. सो डिपेंडिंग अपॉन द पॅरामीटर डिफरंट पॅरामीटर्स एज वेल एज डिफरंट व्हॉट इज दॅट अँगल्स देर आर 7 टाइप्स ऑफ लॅटिस. असे किती टाईपचे लॅटिस आहे 7 टाइपचे. हा एक लॅटिस आहे. असे किती टाईपचे लॅटिस आहे 7 टाईपचे. त्याच्यातला पहिला कोण आहे पहिला क्युबिक लॅटिस म्हणजे हा हा क्युबिक लॅटिस आहे ज्याच्यामध्ये ए इज इक्वल टू बी इज इक्वल टू सी आहे आणि अल्फा इज इक्वल टू बीटा इज इक्वल टू गॅमा आहे आणि त्याची अँगल सुद्धा किती आहे 90 डिग्री. असं आपण सांगू शकतो की नाही तुम्हाला मॅथची आयडिया आहे. हा जो आहे याच्यामध्ये द लेंथ ए इज इक्वल टू लेंथ बी इज इक्वल टू लेंथ सी. सो वी कॅन राईट ए इज इक्वल टू बी इज इक्वल टू सी एज वेल एज बॉन अँगल ऑल्सो अल्फा बीटा गॅमा दॅट इज इक्वल टू 90 डिग्री. असा जर एखादा जर युनिट सेल असेल तर वी मे कॉल इट एज सिम्पल युनिट सेल. ओके सो सेकंड वन इज टेट्रागोनल लॅटिस. काय सेकंड वन टेट्रागोनल लॅटिस. याला आता याचे जे काही बॉन्ड अँगल्स वगैरे आहेत हे नवीन सिलेबस मध्ये माझ्या मते कमी केलेले बट वी शुड नो दॅट ऑल इन डिटेल. ओके सो टेट्रागोनल मध्ये A इज इक्वल टू बी इज नॉट इक्वल टू सी. ए आणि बी ची जी लेंथ असेल ती सारखी आहे पण सी ची लेंथ सारखी